पातळ पोहे आहेत, हे प्रथम आपण थोडेसे भाजून घेऊया. मीठ भुरभुरायचंय थोडंसं आपल्याला यावर. क्रंची झालेले आहेत हे, प्लस मस्त फुलतात देखील. खमंग असा वास आलेला आहे आणि तडकलेले देखील आहे, म्हणजे शेंगदाणे व्यवस्थित तळून झालेले आहेत. आता आपण कढीपत्ता भाजणार आहोत. तो जरा सावधानतेने भाजा. टाकल्यानंतर पटकन मागे व्हा, म्हणजे अंगावर उडणार नाही. आता काजू, चिमूटभर मीठ टाकलेलं, धने पावडर, जिरे पावडर आणि हळद आता आपण प्रथम तेलामध्ये टाकूया. हिंग टाकणार आहोत. आमचूर पावडर आहे आणि चाट मसाला आहे आणि मीठ चवीनुसार टाका. पोहे भाजताना मी ऑलरेडी थोडं मीठ टाकत होते, त्यामुळे मी थोडं कमीच मीठ टाकले. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाका. हे जे आपण मसाला भाजला तो आता व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता हे सगळे भाजलेले जे जिन्नस होते ते आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. भुरभुरायची. शेवांची रेसिपी मी ऑलरेडी टाकलेली आहे, तुम्ही वरती लिंकवर क्लिक करून ती रेसिपी बघू शकता. अतिशय क्रंची, डिलिशियस, इतका क्रंची झाला आहे की चुरा झालेला आहे त्याचा, बघू शकता.